والسلام على سيد الأنبياء والمرسلين خاتم النبيين محمد وعلى آله وصحبه أجمعين أما بعد کل جو کن تھی آیت و تلاوت کرن گلی ہوتی یہ جب اتر نوجتی اہمیت سانگن گلی ہوتی یعنی کو سانگن گلے ہوتے کہ مانوس جو کن تھی گناہ کرتا اگر گناہ کبیرہ ہانا ہے تری ناؤ جی برکتیں تے معاف زون ہوتا اتا جے کن تی آیت و تلاوت کن گری تے جے بتر خاص کرن ایک سر رکو بتر جے کٹلے واقعات بیان کرن گے لے یعنی اللہ تعالیٰ مختلف قوما مختلف موقعوں پر ہلاک کہہ لو یہ جی کا اسباب ہوتے ہیں یہ سلسلات جے کہیں اللہ طرفین رہبری کرن گے لے ہوتی کہ کھیکا ہی قوم و ہلاک زلی تیجے اسباب سانگن گے لا فرموتا اللہ تعالیٰ فلولا کان من القرون من قبلکم اولو بقیت ینہون عن الفساد فی الارض الا قلیلا ممن انجینا منہ تم چن فلی قوما بتر اس لیے خیر چی منشے کھیکار حل ہے جے کہیں زمین اوپر فساد روکتے البتہ چند منشے ہوتی جے کو نامی نجات دے لے واتبع الذین ظلموا ما اترفوا فیہ یعنی ظالم جے کو انتے عائش بتر اللہ تعالیٰ ان کا دھرولو ہو تو تیجے پٹر پڑ لے وکانو مجرمین یعنی تین مجرم ہوتے وما کان ربک لیہلک القرا بظلم واہلہا مصلحون اللہ تعالیٰ ظلم چے ہیں جن تی بستی کے تم برباد کرنا ہے جے کہتا تی اچھی منشے اصلاح کرتے رہتا یہ آیتو دو نہ آیتو ہی جب اتر ایک قانون بیان کروں گے لو کہ اللہ طرفین عذاب کتا ہے تا قوموں پر یعنی کہتا اللہ طرفین مدد دیتا انگا اللہ تعالیٰ پوری سگلی تاریخ سنگ لو یعنی بلو کہ پورنی قوما بتر کو جے کون تھی قوما بتر جے کتا اللہ کی نافرمانی عام زلی اگر تھوکڑی کو نکی منشے رہتلی جے کون قوما کی اصلاح کرتے رہتلی یعنی تے اسلام قوما بتر فائدہ دیتے ایسے قوم نافرمانی بتر واٹے لیکن تھوکڑی منشے اس لیے واٹے جے کون اصلاح چے کام کرتے واٹے قوما بتر نکی چیزوں عام کرتے واٹے یعنی منشی دے کا قبول کو کرتے واٹے مطلب قوما سو مزاج بگڑل نہ قوما بتر خیر موجود ہے خیر قبول کرو سو جذبہ سے ترین تتا اللہ سو عذاب ہے نا یہ اللہ تعالیٰ ایجے بتر سنگ لڈ ہے لیکن جے کتا قوما بتر مجموعی اعتباران خیر ختم دلو شرک کرتے واٹے نافرمانی کرتے واٹے تیجے سری ظلم کو کرتے واٹے یعنی سوت ادارے کو غلط کام غلط روح اوپر اچھے یعنی جے کون تھوکڑی منشے تنگا اصلاح کرو چاہتا تنچی کو کہیں تنگا سال نہ تنچی چیزوں قبول کروں اچھے نہ بلکہ تنچے خلاف الٹان منشے سازشوں کرتا ترین ہی جے کتا حالہ دیتا ترین تتا تھی قوم باقی رہنا یعنی قوما سو سگلو مزاج جگہ تک خراب دیتا اصلاح کرتے لیے ذرا سی منشے رہتا تنچی کو اصلاح قبول دینا ہے الٹے تنکا کو دھمکی دین تنکا کو باہر گھر کی کوشش کرتا ترین تیٹ ہمارا نہ خوجے کہ اللہ سو عذاب دیتا ہی اللہ تعالیٰ یہ آیتیں بھی درخواست کروں سنگلے کہ فلولا کان من القرون من قبلکم اولو بقیہ اولو بقیہ بلن باقی ورلی چند نکی منشے سگلو معاشرہ خراب دن گیلا
थोकडी मानसी जे कोणा भीतर खैर होते तेगा उरु बकिया बलदर फरमोले अल्लाह ताला के पुरनी कौमा भीतर पुरने जमाना भीतर कर्न जमा कुरून बलना एक सदी जे कुंती कौम मिजाजन फिक्रन तबीयतन मिलून रहता इनका एक कर्न बलदर आम तौर पर तुम्हें पला एक 40 वर्षा मग मनशा जी जहनीयत बदलू शुरू करता 40 वर्षा जी गेप सर जे कोणती मनशा रहता त्यांची जहनीयत अंदाज रहन सहन तकरीबन बराबर रहता तेजे पार दारा मगली जे कोणती नसल येता त्यांची आणि दुसरी फुल्ल कौमाचे रहन सहन भीतर आजमावचे अंदाज भीतर फरक येऊ शुरू करता जी बढते बढते 6 वर्षा भीतर एकदम तब्दिली येता आम तौरावर ते काय कर्ण मलतात की जे कटली मुद्दत सर मनशे जहनन फिकरन मिलून राहतात मिजाज तर्ज जिंदगी 761 राहतात तकरीबन 19-20 फरक सरी तरी एक कर्ण ती पट्टी करती जे कोणती नसले येता त्याने एकदम कस बदलून राहतात त्यांचो अंदाज उनको खुद पलतात तालमेल कम नव्हता मनशा भीतर खेका त्यांचो अंदाज आला घेतो अंदाज आला मतलब कर्ण बदललो तिघा ती चिजो कधी एक कर्ण मला ते कस आणि एक जमानाची माणसे तुमच्या ना फुडली जे कोणती जमानाची माणसे होती त्यांचे भीतर चंद मुखलीस माणसे खेकार आणला जे कोण जमिनी भीतर फसाद आयला मग रोखतले आणि चंद माणसेशी राहून का जे कोण जमिनी भीतर बिघाडची इसलाह करू का इसली माणसे जे कहता था राहतली आणि समेलली माणसे त्यांची जपणी कबूल करते राहतले आणि समल्ला भीतर को अगर जे ते नाफरमानी भीतर वाटे शिर्क भीतर वाटे लेकिन खैर कबूल करूसो जज्बा से निक्की चीज़ों कबूल करूसो जज्बा से आपसा भीतर अदल इंसाफ से निक्की चीज़ों कबूल करते ली मनशे अगर तनका संगता तेन कबूल करता तेने अल्लाह सो अजाब भिजिए ना लेकिन इसलिए मनशे अगर हाल ना जे कौन फितना नहीं फसा सरी तनका रोकू सकता इसलिए मनशे ख़त्म ना ली थोकड़ी मनशे वाटे जे कौन ती मनशा चीज़ अपनी इन कबूल करना है इसी खेकार आलना इल्ला कलीलम मिम्मन अंजैना मिन्हु तरीन अल्लाह तला बलता कि फुल्ली कौमा भीतर जे कोण ती कौमे बर्बाद करून गेली इसलिए बेहतरीन माणसे राहल लाय जे कोण त्यांका फितना नी फसाद पासून रोखती इल्ला कलीलम मिम्मन अंजैना मिन्हु तुकडी माणसे राहली आणि नबी आणि त्यांका मानतले जे कोण आम्ही नजात दिले ही माणसे जे कोणती माणसे आपला वरवले आणि ह्यांचीच आपली त्यांनी कबूल करायला तरी अल्लाह सो ह्यो आजाब येतात ते मग वत्तबअल लदीन ظلموا ما اترفوا فيه बाकी म्हणजे काय केले अतरफ इतरीफ बोला आयश जे कोणती दौलत जे कोणती राहत जे कोणते इनाम अल्लाह ताला त्याच्या ऊपर त्यांच्या ऊपर केलो होतो त्यां तुझ्या भीतर मस्त जाऊन राहिले लहव लाईब भीतर पडले दौलतचं गलत इस्तेमाल करू शुरू केले हातपासून ज्यादा आयश भीतर पडले तरीन अल्लाह ताला बोलता वकानु मुजरिमीन ती म्हणजे मुजरिम होते इसी दाला मगजे कहता कौमाती मनसे अक्सरियत दौलत सो गलत इस्तेमाल करता ओहदा सो गलत इस्तेमाल करता खुर्शे सो गलत इस्तेमाल करता तरीन ती कौम मुजरिम जाता तंजी भी जी इसलाह की उम्मीद बल्ली कम रहता तरीन अल्लाह ताला संगता कि इसलिए कौम आम तौर पर बर्बाद कर मता बीजी अल्लाह ताला संगता वमा कान रब करी हुलिक अल्कुरा बिजुल्म अहलुहा मुस्लिउन कुंती कौम अल्लाह ताला जुल्म करू यानी जुल्म इंगा शिर्क शिर्क सरी हराक करना है जे कहता तिंगाजी मनसे इसलाह करते रहते कौमा भीतर शिर्क असे हुकूमत मुशरिक वाटे लेकिन आपसा भीतर लेन देन बराबर असे अदल इंसाफ बाकी असे थोकड़ी मनसे तिंगा निक्के काम करते वाटे ते तो असर पड़ते असे मिजाज अजून बिगड़ना है भले तिंगा शिर्क असे भले तिंगा अल्लाह की नाफरमानी जाते असे लेकिन कौमासो मिजाज बदलना है बल्कि तिंचे भीतर इसलाह असे तोकडी म्हणजे इसला हाडते असे ते जो नताईज आणि रिझल्ट को समे येते असे त्याचे आणि आपसा भीतर त्यांचे मामिलात अजून बिघडून गेला लेनदेन को सही चालते असे अदल इन्साफ कायम असे इसले मौका उपर हुकूमत मुशरिक राहूनचे बावजूद अल्लाह सो अजाब येणार तासो बोलामा बरोला की शिर्क सरी हुकूमत चालू शकता लेकिन जुल्म सरी आणि जे की अदल इन्साफ खतम जाता तेजी सरी बीजी हुकूमत सारू सकें ना हे दिंग अल्लाह ताला संगलो के अमा कान रब्बुका ली हुलिकल कुरा बिज़ुल्मिन व अहलुहा मुस्लिहून कोणती तुमसो परवरदिगार कोणती बसते जुल्म सरी ते वक्तार जुल्म बलाएंगा शिर्क शिर्क असतनी ते वक्तार हलाक करना जे कहता तिघाजी मनसे इसलाह करते रहता आपसा भीतर त्यांचे मामला सही रहता त्यांच्या भीतर अदल इन्साफ कायम रहता
आणि थोकडी माणसे तिंगा इसलाह करतली राहतात. ते कोणाची इसलाह असो असरको त्यांच्या भीतर पडते राहतात. तेत्ता कौम बर्बाद झाला. कौम बर्बाद केता म्हणजे सगळी कौम नाफरमानी भीतर पडली. आदल इन्साफ खतम झाले. ओहदा गलत इस्तेमाल करू सुरू केले आणि अल्ला तिकून ती नेमत आणि दौलत त्यांना दिलं होतं ते तो गलत इस्तेमाल करून आयुष भीतर पडले. दुनिया भीतर पडून अल्ला इसरले आणि सगळं मिजाज तिंगा बदललो. इसली माणसे तिंगा राहिलाय जे कोण त्यांची इसलाह करू शकेल. जे कोण माणसे पडे इसलाह करू चाहतात त्यांचं काही वजन राहिलंय. त्यांची जपणी कबूल करून गेलाय. ही हालत जे घेता जाता तरी मतलब हे की कौम बिघडली हे जो मिजाज खराब झालो ह्याच्या भीतर बी इसलाहची उम्मीद नाही तरी अल्लाह ताला ती कौम तबाह करता. जे किशी आम्ही पलतात की बदनचो आमच्या जिस्माचो कोणतो हिस्सा राहता खराब जाता. अगर गुल्यान या ऑपरेशन करून त्याची इसलाह जाऊ शकता त्याने त्याला बाकी धरवता. अगर त्याची इसलाह काही जाऊ शकेना बल्कि उलटान त्याच्या दुसरो हिस्सा को खराब जाऊचे राहता त्याला कतर बलता डॉक्टर आणि कातरून काढूचे निघके. इशिकस कौमाचं मिजाज जगता बर्बाद झालो आणि त्यांची इसलाहची उम्मीद राहिलाय. बल्कि तेन रावजान बी दुसरी माणसे को बिघडूचो खतरा राहता तरी अल्लाह ताला तिथली कौमा तबाह करता. बहरहाल ही आयात आमका हौस पैगाम देतात की जमिनी भीतर कुफ्र शिर्क असे तरी आम्ही इसलाहची कोशिश करते राहू. जे कहता सर आम्ही इसलाहची कोशिश करते राहतले ते तो अल्लाह ताला रिझल्ट देतलो. अगर इसलाह झाला नाही को तरी कम अज कम अजाब येऊच्या मौकावर अल्लाह ताला आमका वरवतलो. अगर आम्ही इसलाह करते राहतले अल्लाह ताला सही पैगाम उलफून करून इसलाहचे कामा भीतर लागून आमका धरवो आणि आपले अजाब पासून आमका समावरवो. आमीन. वाखिरु दावाना अलहमदुलिल्लाह रब्बिल आलमीन.